अध्याय 4. श्री गणेशाय नमः. ऐशी शिष्याची विनंती, ऐकोन सिद्ध काय बोलती. साधू साधू तुझी भक्ती, प्रीती पावो गुरुचरणी. ऐक शिष्य चूडामणी, धन्य धन्य तुझी वाणी. आठवतसे तुझ्या प्रश्नी, आदि मध्यावसानक. प्रश्न केला बरवानिका, सांगेन आता तुझ विवेका. अत्रि ऋषीचा पूर्वका, सृष्टीपासोनी सकळ. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वही. आपो नारायण म्हणून पाही, वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण, सर्वाठाई वासपूर्ण. बुद्धिसंभव प्रपंच गुण, हिरण्यगर्भ अण्ड निर्मिले. तेची ब्रह्मांड नाम जाहले, रजोगुणे ब्रह्मयासी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले, देवता वर्ष एक होते. तेची ब्रह्मांड देखा, फुटोनी शकले झाली ऐका. एक शकल भूमिका, होऊन ठेली शकले दोनी. ब्रह्मा तेथे उपजोन, रचिले चवदाही भुवन. दाही दिशा मानस वचन, काळ काम क्रोधादी सकळ. सृष्टी रचावयासी, सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियेसी, 7 जण ब्रह्मपुत्र. मरीची अत्री आंगिरस, पुलस्त्य पुलह क्रतु वसिष्ठ. सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ, सृष्टिकर्ता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मपुत्रांमधील अत्री, तेथूनी पीठ गुरुसंतती. सांगेन ऐका एक चित्ती, सभाग्य नामधारका. ऋषी अत्रीची भार्या, नाम तिचे अनसूया. पतिव्रता शिरोमणीया, जगदंबा तेची जाणा. तिचे सौंदर्य लक्षण, वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण, तिचे रूप काय सांगो. पतिसेवा करी बहुत, समस्त सुरवर भयाभीत. स्वर्गेश्वर्य घेईल त्वरित, म्हणून चिंतिती मानसी. इंद्रादी सुरवर मिळूनी, त्रयमूर्तीपासी जाऊनी. विनविताती प्रकाशोनी, आचार अत्रि ऋषीचा. इंद्र म्हणे स्वामिया, पतिव्रता स्त्री अनसूया. आचार तिचा सांगो काया, तुम्हा प्रति विस्तारोनी. पतिसेवा करी भक्तांसी, मनोवाक्काय मानसी. अतिथी पूजा महाहर्षी, विमुख नभे कवणे काळी. तिचा आचार देखोनी, सूर्य भीतसे गगनी. उष्ण तिजला होईल म्हणोनी, मंद मंद तपतसे. अग्नि झाला भयाभीत, शीतळ असे वर्तत. वायू झाला भयचकित, मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिवनी देखा, नम्र जाहली पादुका. शाप देईल म्हणोनी ऐका, समस्त आम्ही भीतसो. नेणो घेईल कवणस्थान, कोण्या देवाचे हिरोन. एखाद्या ते वर देता जाण, तोही आमुते मारू शके. यासी करावा उपाय, तू जगदात्मा देवराय. जाईल आमुचा स्वर्गठाय, म्हणोनी आलो तुम्हा सांगो. न कराल जरी उपाय यासी, सेवा करू आम्ही तिसी. तिचे द्वारी अहर्निशी, राहू चित्त धरोनिया. ऐसे ऐकोनी त्रयमूर्ती, महाक्रोधे कापती. चला जाऊ पाहू कैसी सती, म्हणती आहे पतिव्रता. व्रतभंग करूनी तिसी, ठेवून येऊ भूमीसी. अथवा वैवस्वतालयासी, पाठवू म्हणोनी निघाले. सत्व पाहावया सतीचे, त्रयमूर्ती वेश भिक्षुकाचे. आश्रमा आले अत्रीचे, अभ्यागत होऊनिया. ऋषी करू गेला अनुष्ठान, मागे आले त्रयमूर्ती आपण. अनसूयेसी आश्वासून, अतिथी आपण आलो म्हणती. क्षुधे बहुत पीडोन, आम्ही आलो ब्राह्मण. त्वरित द्यावे सती अन्न, अथवा जाऊ आणिका ठाया. सदा तुमचे आश्रमात, संतर्पण अभ्यागत. ऐको आली कीर्ती विख्यात, म्हणोनी आलो अनसूये. इच्छा भोजन दान तुम्ही, देता म्हणोनी ऐकिले आम्ही. ठाकोनी आलो याचिकामी, इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकोनी अनसूया, नमन केले तत्क्षणिया.
बैसकार करूनिया क्षालन केले चरण त्यांचे अर्घ्यपाद्य देऊनी त्यांसी गंधाक्षता पुष्पेसी सवेच म्हणतसे हर्षी आरोगण सारिजे अतिथी म्हणे तये वेळी करोनी आलो आंघोळी ऋषी येती बहुता वेळी त्वरित आम्हा भोजन द्यावे वासना पाहोनी अतिथी ते काय केले पतिव्रते ठाय घातले त्वरिते बैसकार केला देखा बैसवोनिया पाटावरी घृतेसी पात्र अभिधारी घेवोनी आली आपण क्षीरी शाकपाक तये वेळी तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी देखोनी तुझे स्वरूप सुंदरी अभीष्ट मानसी आणिक वसे नग्न होवोनी आम्हासी अन्न वाढावे परियेसी अथवा काय निरोपदेशी आम्ही जाऊ नाही तरी ऐकोनी द्विजांचे वचन अनसूया करी चिंतन आले विप्र पाहावयामन कारणीक पुरुष होतील पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतःकरणी अतिथी विमुख तरी हानी निरोपकेवी उल्लंघू माझे मन असे निर्मळ काय करील मनमथ खळ पतीचे असे तपफळ तारील मज म्हणतसे ऐसे विचारोनी मानसी तथास्तु म्हणे तयांसी भोजन करावे स्वस्थ चित्तेसी नग्न वाढीन म्हणतसे पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण वस्त्र फेडोनी नग्न म्हणे अतिथी बाळ माझे नग्न होवोनी सती देखा घेऊन आली अन्नोदका तव तेची झाले बाळका ठायान पुढे लोळती बाळे देखोनी अनसूया भयचकित होवोनिया पुनरपि वस्त्रे नेसोनिया आली तया बाळकांजवळी रुदन करीती तिन्ही बाळ अनसूया राहवी वेळोवेळ शुद्धार्थ झाली केवळ म्हणोनी कडिये घेतसे कडिये घेवोनी बाळकांसी स्तनपान करवी अतिहर्षी एका सांडोनी एकाशी क्षुधा निवारण करीतसे पाहे पा नवलकाय घडले त्रयमूर्तींची बाळे झाली स्तनपान मात्रे तोषले तपफळ ऐसे पतिव्रतेचे ज्याचे उदरी 14 भुवन सप्तसमुद्र वडवाग्नी जाण त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपानी चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी करणे अहर्निशी त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण भाळाक्ष कर्पूर गौर पंचवक्त्र काळाग्नी रुद्र स्तनपान करवी अनसूया सुंदर तपस्वी अत्री ऐसा अनसूया अत्री रमणी नभती ऐशी कोणी त्रयमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनात कडिये घेवोनी बाळकासी खेळवी तसे तिघांसी घालोनिया पाळण्यासी पर्यंदे गायी तये वेळी पर्यंदे गाय नाना परी उपनिषदार्थ अतिकुसरी अति उल्हासे सप्तस्वरी संबोखीतसे त्रिमूर्तीसी इतुके होता तये वेळी माध्यान्न वेळ अतिथी काळी अत्रि ऋषी अति निर्मळी आला आपुले आश्रमा घरा माझी अवलोकिता तव देखली अनसूया गाता कैची बाळे ऐसे म्हणता पुसतसे स्त्रियेसी तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञानी असे पाहात त्रयमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीतसे नमस्कारिता अत्री देखा संतोष विष्णु वृषनायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाले तये वेळी बाळ राहिले पाळणेसी निजमूर्ती ठाकले सन्मुखेसी साधु साधु अत्रि ऋषी अनसूया सत्यपतिव्रता तुष्टलो तुझे भक्तीसी मागमनी वरजो इच्छिसी अत्रि म्हणे सतीसी जे वांछिसी माग आता अनसूया म्हणे ऋषीसी प्राणेश्वरा तूची होसी देव पातले तुमच्या भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता तिघे बाळक माझे घरी राहावे माझे पुत्रापरी हेची मागतो निर्धारी त्रयमूर्ती आपणा एक रूप ऐसे वचन ऐकोनी वरदिधला मूर्ती तिन्ही राहती बाळके म्हणोनी आपण गेले निजालयासी त्रिमूर्ती राहिले त्यांचे घरी अनसूया पोशी बाळकापरी नामे ठेवली प्रीती करी त्रिवर्गाची परियेसा ब्रह्मामूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा ईश्वर तो दुर्वास नाम पावला तिघे पुत्र अनसूयेचे दुर्वास आणि चंद्र देखा उभे राहुनी माते सन्मुखा
निरोपमागती कौतुका जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी, जाऊ तीर्थे आचरोनी म्हणोनी निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते. चंद्रमंडळी वासमाते नित्य दर्शन तुमचे चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुमचे धरोनी चित्ती. त्रयमूर्ती तोची निश्चिती म्हणोनी सांगती तियेसी. त्रयमूर्ती जाण तोची दत्त सर्व विष्णुमय जगत. राहील तुमचे धरोनी चित्त विष्णुमूर्ती दत्तात्रेय. त्रयमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रेय राहिला आपण. दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्वस्थाना अनुष्ठानासी. अनसूयेचे घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका. नाम दत्तात्रेय ऐका मूळपीठ श्री गुरुचे. ऐशा परी सिद्ध देखा कथा सांगे नामधारका. संतोषे प्रश्न करी अनेका पुसतसे सिद्धासी. जय जय सिद्ध योगीश्वरा भक्तजन मनोहरा. तारक संसार सागरा ज्ञानमूर्ती कृपा सिंधो. तुझेनी प्रसादे मज ज्ञान उपजले सहज. तारक आमुचा योगीराज विनंती माझी परियेसा. दत्तात्रेयाचा अवतारू सांगितला पूर्वापारू. पुढे अवतार जाहले गुरु कवणे परी निरोपिजे. विस्तारुनी आम्हासी सांगा स्वामी कृपेसी. अवतार त्रिमूर्तीसी अनुक्रमे निरोपावे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू. ऐकता होय मनोहरू सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अनसूयोपाख्यान नाम चतुर्थोऽध्यायः. श्री दत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.